नमस्कार. आज आपण रव्याचे झटपट मऊ लुसलुशीत असे अप्पे आणि शेंगदाणा चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला बघूया. रवा अप्पे बनवण्यासाठी इथे आपल्याला 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. दह्याच्या गाठी मुडेपर्यंत आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. इथे बारीक रव्याऐवजी तुम्ही जाड रव्याचा सुद्धा वापर करू शकता. परंतु जाड रव्यापेक्षा बारीक रव्याचे अप्पे हे खूप छान लागतात. बॅटर फेटून झाल्यानंतर आपल्याला हे 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलून येतो. बॅटर झाकून ठेवलंय तोपर्यंत आपण मिरचीची पेस्ट तयार करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि अद्रकचा तुकडा घेऊन बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण शेंगदाणा चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला पाव वाटी खरपूस असे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. 3 ते 4 हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. शेंगदाणा चटणीमध्ये हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे हे भाजूनच घालायचे आहेत. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. कोथिंबीर आपल्या आवडीनुसार घालायची आहे आणि आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपण याची बारीक अशी चटणी तयार करून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. ही चटणी तुम्ही या पद्धतीची सुद्धा खाऊ शकतात. परंतु यावरती आपण तडका देणार आहे. तर त्यासाठी आपल्याला वाटीमध्ये तेल तापत ठेवायचं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. जिरं आणि मोहरी तळतळल्यानंतर 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि हा तडका चटणीमध्ये घालून घ्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता रवा अगदी व्यवस्थित फुललेला आहे. त्यानंतर आपल्याला हे 1 मिनिटासाठी फेटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण भाज्या घालणार आहे. तर त्यासाठी मी अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. 1 गाजर किसून घातलेला आहे. हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट घातलेली आहे आणि आवडीनुसार कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रवा अप्पे बनवताना पिठाची कन्सिस्टन्सी या पद्धतीचीच ठेवायची आहे. पीठ जर जास्त पातळ झालेलं असेल, तर अप्पे व्यवस्थित जमत नाही. दह्यामध्ये आपण मीठ घातलेलं नाहीये. मीठ हे सर्वात शेवटी घालायचं आहे. कारण दही आणि मीठ हा विरुद्ध आहार आहे. म्हणून सर्वात शेवटी सर्व मिक्स करून झाल्यानंतरच आपल्याला मीठ घालायचं आहे. कोणत्याही पदार्थामध्ये दही घातल्यानंतर सर्वात शेवटी मीठ घालायचं आहे. इथे तुम्ही अर्धा चमचा इनो किंवा मग खायचा सोडा घालू शकता. इथे इनो घातलेला आहे मी. इनो ॲक्टिव्हेट होण्यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे आपण मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर इनो किंवा खायचा सोडा घालायचा नसेल, तर तुम्ही स्किप करू शकता. परंतु इनो किंवा खायचा सोडा घातल्यामुळे अप्पे छान फुलून येतात आणि मोकळे होतात. इथे बॅटर फेटून झाल्यानंतर आपल्याला अप्पे पात्र तापवून घ्यायचं आहे. अप्पे पात्र तापल्यानंतर त्यामध्ये 1 ते 2 चमचा तेल घालायचं आहे. इथे तेल किंवा तूप काहीही घालू शकतात. त्यानंतर आपल्याला थोडं-थोडं करून पीठ घालून घ्यायचं आहे. अप्पे पात्रामध्ये पीठ टाकत असताना गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. आणि हे अप्पे आपण वाफेवरती 5 ते 10 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहे. 5 ते 10 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता अप्प्यांचा कलर चेंज झालेला आहे. हा कलर गाजरमुळे आलेला आहे. तुम्ही ज्या भाज्या घालतात
त्याचा कलर अप्प्यांना लागतो. त्यानंतर आपण वरची बाजू खाली करून घेणार आहे आणि खाली सुद्धा आपण व्यवस्थित असं वाफवून घेणार आहे. इथे मंद आचेवरती अप्पे तयार झाल्यामुळे एकसारखा रंग आलेला आहे. आणि 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला हे वाफेवरती वाफवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर वरतून तेल घालायची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही घालू शकता. दोन मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता अगदी दोघं बाजूंनी अप्पे तयार झालेले आहेत. अप्पे तयार झालेले आहेत हे बघण्यासाठी आपल्याला साइडचा अप्पा चेक करून घ्यायचा आहे. साइडचे अप्पे जर व्यवस्थित तयार झालेले असतील म्हणजे आपले अप्पे तयार झालेले आहेत. अप्पे तयार झाल्यानंतर आपल्याला हे सर्व काढून घ्यायचे आहेत. हे अप्पे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मग मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. अगदी हेल्दी ऑप्शन आहे. मुलं जर भाज्या खात नसतील तर या पद्धतीने तुम्ही पदार्थांमध्ये भाज्या टाकून मुलांना देऊ शकतात. याच पद्धतीने आपण सर्व अप्पे तयार करून घेणार आहे. अप्पे काढून झाल्यानंतर आपल्याला अप्पे पॅन पुन्हा व्यवस्थित असं हाय फ्लेमवरती तापवून घ्यायचं आहे. पीठ घालताना पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे आणि या पद्धतीने आपण सर्व अप्पे तयार करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता अप्पे तयार झालेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत असे कापसासारखे मऊ झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की तयार करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.